मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काइनमास्टरचा वापर करून व्हिडिओ निर्मिती कशाप्रकारे करायची भाग 1 हा व्हिडिओ पाहणार आहोत। त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका। चला तर व्हिडिओ सुरू करूया। बघा, सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलचं प्ले स्टोर ओपन करायचं आणि प्ले स्टोरमध्ये सर्चिंगमध्ये आपल्याला इथं काइनमास्टर अशा प्रकारे URL टाईप करायचे। काइनमास्टर ॲप जे ते दिसते त्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आणि आता ते आपण ओपन करून बघू आपल्याला कशा प्रकारे ते वापरता येते। तर बघा, ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा त्याचा इंटरफेस दिसतो। इथं उजव्या साईडला आपण जे व्हिडिओ बनवलेले आहेत ते सेव्ह व्हिडिओ आपले राहतात आणि डाव्या साईडला बघा आपल्याला इथं काही सिम्बॉल येतात। त्याच्यामध्ये मधलं जे सिम्बॉल आहे प्लसचा जो आयकॉन दिसतो त्या आयकॉनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर बघा आता काय आलं, सिलेक्ट द ॲस्पेक्ट रेटिओ ऑफ द प्रोजेक्ट। आणि आता आपल्याला काइनमास्टरवर जे व्हिडिओ बनवतो आपण त्याची साईज आपल्याला सर्वसाधारण यूट्यूबची जी साईज असते तीच हवी असते आणि यूट्यूबची व्हिडिओची साईज जी आहे ती आहे 16.9। तर ह्याच्यावर आपण क्लिक करायचं पहिल्याच ह्याच्यावर आणि त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर बघा तो व्हिडिओ बनवण्यासाठीचा जो इंटरफेस येतो तो इंटरफेस आपला इथं ओपन होतो। बघा, अशा प्रकारे विंडोज ओपन झाली। आता इथं आपल्याला आता बघा एक गोल चक्र दिसते उजव्या साईडला आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक ऑप्शन दिसते मीडियाचं। त्या मीडियावर आपण क्लिक करायचं। हे बघा, मीडियावर आपण क्लिक केलं। आता क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईलमधील सर्व फोटोचे जे गॅलरी आहेत त्या गॅलरी ओपन झाले। याच्यामध्ये आपल्याला डाउनलोड दिसते, नंतर स्क्रीनशॉट दिसतात, डाउनलोड, टेलिग्राम, व्हॉट्सॲप सर्व आपल्याला प्रकार दिसतात। तर आपण आता सर्वप्रथम फोटो जे आहेत त्या फोटोचे फोटो कलेक्ट करून त्याचा व्हिडिओ कशा प्रकारे बनवायचा ते पाहणार आहोत। तर आपण या आपल्याला सरळ यातील फोटो कशात आहेत ते आपण सिलेक्ट करायचे। तर आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपण क्लिक करू कॅमेऱ्यावर। आता आपले कॅमेऱ्याचे फोटो आहेत ते फोटो आपल्याला घ्यायचे आहेत, त्याचा व्हिडिओ बनवायचा आहे। तर बघा, मी आता कॅमेऱ्यामधील मला ज्याचा व्हिडिओ बनवायचा आहे ते फोटो मी सिलेक्ट करतो। तर बघा, आता इथं आपण किती पण फोटो घेऊ शकतो। तर ते फोटो तर एक करता आपण तर क्लिक करायचं। बघा, आता हा एक फोटो आलेला आहे इथं, हा दुसरा, हा तिसरा, 3 फोटो झालेले आहेत। त्यानंतर अजून मी काही वेगळ्या प्रकारचे माझ्या शाळेतील जे फोटो मला ते फोटो मी घेतो। बघा, हा 4 आणि हा 5। तर अशा प्रकारे 5 फोटो घेतलेले आहेत। आता 5 फोटो घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, बघा इकडे उजव्या साईडला एक बरोबरचं चिन्ह दिसते गोल आकारात, त्यावर आपण क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर आता आपले फोटो आलेले आहेत। आता यांना काय करायचं, यांना सर्व असं बोट ठेवायचं याच्यावर आणि पूर्ण इकडल्या साईडला ओढून घ्यायचं, असं उजव्या साईडला ओढायचं, डाव्या साईडला ठेवायचं आणि उजव्या साईडला ओढायचं। आता बघा, आता उजव्या साईडला ओढलं। आता या फोटोला आपल्याला आता हा छोटा दिसतो, याला मोठं करायचं आहे। त्या फोटोवर क्लिक करायचं आपण। क्लिक केल्यानंतर आपल्याला याला जर आडवं उभं करायचं असेल तर बघा हे एक ऑप्शन दिसते, या ऑप्शनवर जायचं। याला हवं तसं आपण बघा आडवं उभं आपण याला करू शकतो अशा प्रकारे आणि झाल्यानंतर आपण याला क्लिक करायचं। आता त्यानंतर आता आपल्याला हे फोटो आपले कलेक्ट झाले। आता आपण काय करायचं, सरळ याला आता असा जर व्हिडिओ हा सुरू केला तर हा फक्त असा फोटो आपल्याला म्यूट फोटो दिसतील, म्हणजे व्हिडिओ आपल्याला आवाज येणार नाही, काही नाही, कारण आपण त्याच्यामध्ये ऑडिओ आपण ॲड केलेलाच नाही आहे। तर बघा, आता आपल्याला याच्यामध्ये ऑडिओ ॲड करायचा आहे। तर हे ऑडिओ ऑप्शन दिसते या गोलमध्ये, या ऑडिओ ऑप्शनवर आपण क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर आपल्याला आता आपल्या मोबाईलमधील ज्या फाईल आहेत त्या फाईल आपल्याला दिसतात MP3 गाण्याच्या। तर आपल्याला हवी ते फाईल आपण याच्यावर क्लिक करायचं। इथं आपल्याला एक प्लेचं ऑप्शन दिसते आणि एक प्लसचं ऑप्शन दिसते। तर आपण या प्लसवर क्लिक करायचं, म्हणजे आपली फाईल या व्हिडिओला लागेल आणि या बरोबरवर परत क्लिक करायचं। तर आता आपलं गाणं एक MP3 ऑडिओ फाईलसुद्धा याला आलेली आहे। परत याला असं इकडे साईडला ओढून घ्यायचं। आता आपली ऑडिओ फाईल लांबलेली आहे तर तिला आपल्याला कट करायचं आहे। तर आपल्याला कट कसं करायचं, तर बघा या जे फाईल ऑडिओ फाईलवर क्लिक करायचं आपण। ऑडिओ फाईलवर क्लिक केल्यानंतर त्याला अशी पट्टी येईल, त्याला पट्टीला अशी बॉर्डर येईल। आता बॉर्डर आल्यानंतर आपल्याला इकडल्या साईडला बघा आपल्याला काही ऑप्शन आलेले आहेत, त्यामध्ये लूप आलेलं आहे, ट्रिम आलेलं आहे। तर आपण काय करायचं, ट्रिमवर क्लिक करायचं आणि बघा 2 ऑप्शन आले, ट्रिम टू लेफ्ट ऑफ प्ले हेड, ट्रिम टू राईट ऑफ प्ले हेड। तर आपण ट्रिम टू राईट ऑफ प्ले हेडवर क्लिक करायचं, म्हणजे आपला राईट भाग जो आहे तो आपल्याला कट करायचा, तो कट झाला आणि याला ओके करून घ्यायचं। आता परत याला असं ओढून घ्यायचं इकडे। आता आपला व्हिडिओ तयार झालेला आहे। एकदा आपण व्हिडिओला क्लिक करून बघू कशा प्रकारे आपल्या व्हिडिओला आवाज येतो। तर बघा, त्यानंतर आता आपल्याला या फोटोमध्ये जर काही बदल करायचा असेल, या फोटोचा कलर हे करायचा असेल तर या फोटोवर आपण क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा इथं आपल्याला काय साईज येते, इथं आपल्याला एक
कलर फिल्टरचं ऑप्शन दिसते आपल्याला. कलर फिल्टरवर आपण क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला हवं तो कलर याच्यातील सिलेक्ट करता येतो. अशा प्रकारे यातील कुठलाही कलर आपल्याला घेता येतो आणि त्याला असं बरोबर क्लिक करायचं, म्हणजे आपल्या फोटोचा कलर हा निश्चितच बदललेला आहे. अशा प्रकारे आपण फोटोचा कलरसुद्धा बदलू शकतो. आणि हा आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. आता याला डाउनलोड कसं करायचं, तर बघा इथं हे एक आयकॉन दिसते, या ऑप्शनवर आपण क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर आपल्याला एक्सपोर्टवर क्लिक करून आपण हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकतो, म्हणजे डाउनलोड करू शकतो. तर हा झाला आपला एक फोटोवरून व्हिडिओ बनवायचा, हा एक प्रकार झाला. दुसरा प्रकार आपला म्हणजे आपण याच्यातीलच एक बॅकग्राऊंड घ्यायचं आणि त्यावरती दुसरा फोटो आपण कशाप्रकारे चिटकून त्याचा व्हिडिओ बनवू शकतो तर ते पाहूया. तर बघा आपण आता परत या मीडियावर क्लिक करायचं आणि बॅकग्राऊंड ऑप्शनवर जायचं. त्याच्यामध्ये बॅकग्राऊंड आपल्याला दिसते, खूप सारे फोटो आहेत. तर आपण आता एक हे व्हाईट कलरचं बॅकग्राऊंड घ्यायचं. आता हा फोटो आलेला आहे. आता या फोटोला आपल्याला 1 मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा आहे. तर हा फोटो काही सेकंदाचा आहे. ह्याला मोठं कसं करायचं, लांबवायचं कसं, तर याच्यावर क्लिक करायचं आणि याला असं ओढत न्यायचं बोटांनी जितकं पाहिजे तेवढा. तर आता हा झाला पूर्ण. तर आता इथं 1 मिनिटाचा व्हिडिओ आपला तयार होईल. तर आता व्हाईट झाला तयार. याला कलर जर द्यायचा आहे, यावर क्लिक करायचं. इथं आपल्याला कलरचा ऑप्शन येते बघा, व्हाईट, यावर क्लिक करायचं. जो हवा तो कलर आपण याला घेऊ शकतो, जसा पाहिजे तसा. तर बघा आपण येलो कलर घेतला. आता याबरोबर क्लिक करायचं, या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि आता याच्यामध्ये आपल्याला काही फोटो ॲड करायचा आहे याच्यावर. तर या लेअरवर क्लिक करायचं आणि या मीडियावर क्लिक करायचं आणि आपल्याला हवं त्या गॅलरीतून आपण आपल्याला जो हवा आहे तो फोटो आपण घेऊ शकतो. तर बघा आता मला या कॅमेऱ्यामधूनच फोटो घ्यायचा आहे. तो फोटो मी इथं सिलेक्ट करतो याच्यातील माझ्या मोबाईलमधील आणि तो फोटो मी इथं पेस्ट करतो. तर बघा हा एक फोटो मी घेतलेला आहे. आता याला हवं तसं आपण याच्यावर क्लिक करायचं. याला जर हवं तसं इकडे तिकडे आपण ओढू शकतो. याला असं हवा समजा याला मोठं करायचं आहे तर याला असं लांबू शकतो आपण. याला कट करायचं आहे तर आपण बघा इथं क्रॉपिंगचं ऑप्शन येते, या क्रॉपवर क्लिक करून आपण याला कटसुद्धा करू शकतो. आता हा फोटो एवढाच आहे, पुढे येणार नाही. तर या फोटोवर क्लिक करायचं, यालासुद्धा असं ओढत न्यायचं, म्हणजे हा असा लांब होतो. आता हा आपला अशा प्रकारे फोटो लांबतो. आता आपल्याला समजा आता या मुलीचा वाढदिवस आहे, त्याचा व्हिडिओ बनवायचा आहे. तर इथं टेक्स्टवर क्लिक करून बघा आपल्याला काय करायला लागेल, परत सांगतो. या लेअरमध्ये जाऊन टेक्स्टवर क्लिक करायचं आणि इथं आपल्याला हॅपी बर्थडे असं लिहायचं आहे. तर हॅपी बर्थडे आपण लिहिलेलं आहे बघा, हे लिहिलं आपण हॅपी बर्थडे. याला कलर द्यायचा आहे तर या व्हाईट गोलवर क्लिक करायचं आणि याला कलरसुद्धा आपण जसा पाहिजे तसा कलर देऊ शकतो. बघा रेड कलर दिला. आता याला आपण बाकीचं जे ॲनिमेशन आहे ते बाकीचं ॲनिमेशन आपण नेक्स्ट भागात पाहणार आहोत. हे नाव असं पूर्ण लांबून घ्यायचं अशा प्रकारे. आणि हा व्हिडिओ असा आता आपला हे बनलेला आहे. आता याला आपण ऑडिओ टाकायचा आहे. तर आपण आता ऑडिओसुद्धा याच्यात आपण जो हवा तो हॅपी बड्डेचा आपण ऑडिओ आहे माझ्या याच्यात, तो आपण हा टाकलेला आहे याला आणि आता हा बनलेला आहे. तर एकदा आपण ऐकून घेऊ हा व्हिडिओ आणि नंतर आपण याला एक्सपोर्ट करून घेऊ. तर बघा अशा प्रकारे हा आपला व्हिडिओ बनलेला आहे. याच्यात अजूनही आपण काही टेक्स्ट फोटो असतील आपल्या तिथे ॲड करू शकतो. इथं उदाहरणार्थ केकचा फोटो, फुग्याचा फोटो आपण याला लावू शकतो. आणि याला एक्सपोर्टवर क्लिक करून आपण एक्सपोर्ट करून घ्यायचा. अशा प्रकारे आपण आपल्या पहिल्या भागामध्ये आपण फोटोपासून कशाप्रकारे व्हिडिओ बनवला ते आपण पाहिलेलं आहे. निश्चितच तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.